कधीकधी माणसाच्या आयुष्यामध्ये अशा काही घटना घडत असतात ज्या आयुष्यभर आपल्या लक्षामध्ये राहतात. आणि अशीच एक घटना माझ्या पण आयुष्यामध्ये घडून गेलेली आहे. आता या घटनेला घडून बरेच दिवस झाले. त्यावेळी मी पण छोटाच होतो. म्हणजे मी 7वीला असेल त्यावेळी. माझं मूळ गाव सांगली जिल्ह्यामध्ये. आमच्या गावाला सगळीकडे डोंगरच डोंगर. आणि त्यातच आम्ही राहायला होतो शेतामध्ये. आमचं शेत म्हणजे गावापासून तसं थोडंसं लांबच. म्हणजे गावापासून एक 3-4 किलोमीटरच्या अंतरावर असावं. गावाकडून आमच्या शेताकडे जाताना मध्येच एक मोठा ओढा लागायचा. आणि ज्यावेळी पावसाळा असायचा त्यावेळी या छोट्या टेकड्यांवर किंवा डोंगरावर जे पडलेलं पाणी होतं ते सगळं छोट्या छोट्या खोऱ्यांनी वाहत वाहत त्या ओढ्याला मिळायचं. आणि याच डोंगराच्या मधल्या छोट्या छोट्या भागाला आम्ही खोरे म्हणायचो. आमच्या घराच्या आजूबाजूला पण अशी बरीचशी खोरी होती. काही खोरी छोटी होती, काही काही मोठी होती. आणि या खोऱ्यांच्या मध्ये पाणी साठत असल्यामुळे किंवा त्या खोऱ्यांमधूनच पाणी वाहत जात असल्यामुळे तिथं बऱ्याच प्रमाणात झाडं वाढलेली असायची. गवत पण जास्त असायचं. आम्ही जिल्हा परिषदच्या मराठी शाळेत शिकायचो. शाळा सकाळी 10ला भरायची आणि संध्याकाळी 5 वाजता सुटायची. आम्ही शेतात राहायला होतो त्याच्यामुळं प्रत्येकाच्या घरी दूध दुभती जनावरं असायची. आणि संध्याकाळी आम्ही शाळेतून परत आलो की त्या गाई म्हशींच्या चारा पाण्याचं किंवा त्यांना फिरवायला न्यायचं काम आमच्या छोट्या मुलांकडे होतं. तसं पण आम्हाला ही गुरं चरण्यासाठी न्यायला कुठेही लांब वगैरे जायला लागायचं नाही. आमच्या घराच्या आजूबाजूला जी 2 टेकड्यांमधली किंवा डोंगरांमधली जी छोटी मोठी खोरी होती त्या खोऱ्यांमध्ये बरंचसं गवत माजायचं. आम्ही तिकडंच आमची गुरं चरण्यासाठी घेऊन जायचो. संध्याकाळी 5 वाजता घरी आलं की हातपाय धुवून चहा वगैरे पिऊन 5:30 वाजता आम्ही सगळीजण मुलं आमच्या शेळ्या आणि गुरं सोडायचो. माझ्यासोबत माझा चुलत भाऊ बंड्या पण असायचा, माझ्याच वयाचा. आमच्या घराला चिटकूनच त्याचं पण घर होतं. आणि जोपर्यंत गुरं चरतात तोपर्यंत त्या खोऱ्यांमध्ये आमचे वेगवेगळे खेळ रंगायचे. जसे की झाडावर चढणे, सूरपारंब्या खेळणे, पाण्यामध्ये दगड फेकणे, असे वेगवेगळे खेळ आम्ही खेळायचो. आता एक दिवशी असंच आम्ही संध्याकाळी आमची गुरं सोडली आणि त्यांना चरण्यासाठी आम्ही आमच्या घराजवळच्या छोट्या खोऱ्यामध्ये घेऊन गेलो. पण आता बरेच दिवस झालं एकाच ठिकाणी जनावरं चारल्यामुळं त्या ठिकाणचं गवत थोडंसं कमी झालेलं होतं आणि त्या ठिकाणी एवढी जास्त झाडं पण नव्हती. तसं माझा चुलत भाऊ बंड्या माझ्याजवळ आला आणि तो मला म्हणाला, तो मला दादू म्हणायचा. तो माझ्याजवळ येऊन मला म्हणाला, दादू आपण त्या पलीकडच्या खोऱ्यात जाऊया का, त्या कासार खोऱ्यामध्ये. आणि मी जसं कासार खोऱ्याचं नाव ऐकलं तसं मी एकदम दचकलो आणि मी बंड्याकडे बघत म्हणालं, बंड्या त्या खोऱ्याचं नाव काढू नको. तुला माहीत आहे ना आपण जर तिकडं गेलेलो आपल्या घरच्यांना कळलं तर आपलं तंगडच मोडतील. पण तेवढ्यात बंड्या माझ्याजवळ आला आणि तो मला एकदम समजावून सांगायला लागला, दादू आपल्या या खोऱ्यामध्ये काहीच गवत नाही. कासार खोऱ्यामध्ये हिरवंगार गवत आहे. ते खोरं पण मोठं आहे. त्या खोऱ्याला भरपूर पाणी आहेत आणि तिथल्या तालींमध्ये मोठमोठे खेकडे पण आहेत. खोऱ्यामध्ये आंबट बोरीची आणि करवंदाची मोठमोठी झाडं आहेत. आपल्याला तिथं भरपूर करवंद खायला मिळतील, आंबट बोरं मिळतील, जांभळीची पण बरीचशी झाडं आहेत तिथं. जमलं तर खेकडे पण पकडायला मिळतील. चल ना, खूप मजा येईल. आता असं बंड्याने मला आमिष दाखवल्यानंतर माझ्या मनातनं पण मला वाटायला लागलं की त्या खोऱ्याकडे एकदा जावंच. आणि मी विचार करत होतो तोपर्यंतच बंड्यानं माझा हात पकडला आणि तो मला ओढत ओढत कासार खोऱ्याकडे घेऊन चालला. आमच्या पाठोपाठ आमची जनावरं पण मागोमाग यायला लागली. आमच्यासोबत आमचा एक कुत्रा होता, त्याचं नाव टॉमी. तो पण आता आमच्यासोबत यायला लागला. तसं ते कासार खोरं आमच्या नेहमीच्या खोऱ्यापासून 10 ते 15 मिनिटाच्या अंतरावर असेल. आम्ही एक 15 मिनिटातच त्या खोऱ्याच्या एकदम वरच्या बाजूच्या डोंगरावर पोचलो आणि वरूनच आम्ही खालच्या त्या खोऱ्याकडे बघायला लागलो. काय जबरदस्त दृश्य होतं ते. एकदम हिरवीगार झाडं होती त्या खोऱ्यामध्ये आणि झाडांची संख्या पण खूप जास्त होती, एकदम जंगलासारखी. आणि आता आम्हाला तिथं जाण्याचा मोह आवरत नव्हता. जनावरांना पण त्या कासार खोऱ्यातला हिरवा हिरवा चारा दिसला आणि ती जनावरं ते गवत खाण्यासाठी जोरजोराने खोऱ्याच्या दिशेने पळायला लागली. त्यांच्या पाठोपाठ आमचा टॉमी नावाचा कुत्रा पळायला लागला आणि टॉमी पाठोपाठ मी आणि बंड्या पण मागं मागं पळायला लागलो.
5च मिनिटामध्ये आम्ही एकदम खोऱ्याच्या मधोमध जाऊन पोचलो. आंबट बोरीची बरीचशी झाडं तिथं होती आणि सगळी झाडं बोरांनी लकडलेली होती. बंड्या आणि मी आंबट बोरांवर तुटून पडलो. काही बोरं आम्ही तोंडात टाकायचो आणि बरीचशी बोरं आम्ही गोळा करून आमच्या खिशामध्ये जमा करून घेतली होती. बरीचशी बोरं गोळा केल्यानंतर बंड्या पुन्हा माझ्याकडे बघत म्हणाला, "अरे दादू, नुसती बोरच काय घेतोयस? चल, तुला करवंदाच्या जाळीमध्ये घेऊन जातो. करवंद तर याच्यापेक्षा भारी लागतात." तसं मी बंड्याच्या मागोमाग चाललो. आता खोऱ्याच्या बाजूने चालत चालत थोडं पुढे गेल्यानंतर करवंदाची झाडं आली. त्याच्यावर लाल आणि काळी टपोरी करवंद लागलेली होती. आम्ही एक एक करवंद तोडून तोंडामध्ये टाकत होतो. मी भरपूर करवंद खाल्ली आणि पुन्हा माझ्या रुमालामध्ये पण बरीचशी करवंद बांधून घेतली. आता त्या करवंदाच्या जाळीच्या पुढं झाडं अजूनच दाट होत चालली होती आणि तिथली झाडं खूपच मोठी होती आणि तिथं झाडांची खूपच दाटीवाटी होती आणि त्या झाडांखाली 6-6:30 वाजतासुद्धा खूपच भरपूर प्रमाणात अंधार वाटत होता. कारण त्या दाट झाडीमुळं सूर्यप्रकाशाला तिथे जायला जागाच नव्हती. त्या झाडीकडे बघून क्षणभर मला थोडंसं विचित्रच वाटलं आणि आम्ही आता त्या करवंदाच्या जाळीपासूनच पुन्हा वळून माघारी आलो आणि वरच्या बाजूला येऊन आम्ही त्या खोऱ्यातल्या मऊ मातीमध्ये खेळायला लागलो. बघत बघत वेळ कसा निघून गेला ते कळलंच नाही. नेहमी आम्ही 6:30 वाजता घरी पोचायचो, पण आज 6:30 वाजले तरी आम्हाला तिथून हलावंसं वाटेना. बघत बघत अंधार आता चांगलाच पडायला लागला. तसं मी बंड्याकडे बघत बंड्याला म्हणाले, "बंड्या, चल, आपल्याला गेलं पाहिजे. अंधार पडायला लागलाय. घरची काळजी करत बसतील आणि आपण जर इकडं आलेलो त्यांना कळलं तर आपलं काही खरं नाही." तसं बंड्या म्हणाला, "ठीक आहे, ठीक आहे, आपण निघूया आता." आमची गुरं अजून पण गवत खाण्यामध्ये मग्न होती, कारण आज त्यांना पण मनसोक्त गवत मिळालं होतं. आमचा कुत्रा टॉमी पण त्या ओल्या गवतावर सारखा लोळत होता. त्याला पण मज्जा वाटत होती. जसं आम्ही आमच्या गुरांना हाकललं तशी ती पुन्हा घराच्या दिशेने ओरडत पळायला लागली आणि जसं खोऱ्याचा बाजूचा डोंगर चढून आम्ही वर आलो तसं आमची एक गाय खोऱ्याच्या वरच्या बाजूला जाऊन थांबलेली आम्हाला दिसली. आम्हाला कळेच ना ही गाय घराकडं का जात नाही. आम्ही त्या गायीच्या जवळ गेलो आणि त्या गायीला आम्ही मागून हाकायला लागलो, पण ती काही पुढं जायचं नावच घेत नव्हती. आणि अचानक माझ्या लक्षात आलं की या गायीचं बारकं रेडकूच दिसत नाहीये. मी पुढं पळणाऱ्या गुरांमध्ये बघितलं, पण त्यामध्ये पण तिचं छोटं रेडकू दिसत नव्हतं. तसं मला काळजी वाटायला लागली. मी बंड्याकडे बघत म्हणालो, "बंड्या, छोटं रेडकू कुठं आहे रे? पुढं पळणाऱ्या गुरांमध्ये तर ते दिसतच नाही आणि गायी इथं थांबले म्हणजे ते 100% मागच अडकलेलं असणार आहे." गायी पण आता कासार खोऱ्याकडे बघून मोठमोठ्याने हंबरायला लागली होती आणि आम्हाला माहीत होतं की तिचं रेडकू आल्याशिवाय ती काही पुढं जाणार नाही. मी बंड्याकडे बघत म्हणालो, "बंड्या, 100% हिचं रेडकू खोऱ्यामध्येच थांबलेलं असणार. ते छोटं आहे, त्याला परत यायचं कळणार नाही. आपल्यालाच त्याला जाऊन आणावं लागेल." पण आता अंधार तर चांगलाच दाटून आला होता. बाकीची गुरं तर घराकडे पळत पण गेलेली होती. आम्हाला काय करावं ते कळत नव्हतं, पण त्या छोट्या रेडकाला आणल्याशिवाय दुसरा पर्याय पण आमच्याकडे नव्हता. मी आणि बंड्या पुन्हा माघारी फिरलो आणि आम्ही त्या खोऱ्याच्या उतारावरून हळूहळू खाली उतरायला लागलो. पण जसं आम्ही त्या उताराने खाली उतरत जाईल तसं तसं दिवस पण चांगला खाली उतरत होता आणि आता मगाशी असणारा अंधार चांगलाच वाढला होता. आम्हाला आता त्या खोऱ्याकडे बघायची सुद्धा भीती वाटायला लागली. आमच्या पाठोपाठ आमची गायीसुद्धा आमच्या मागे यायला लागली. टॉमी पण आमच्या सोबतच होता. मी आता बंड्याचा हात पकडला आणि आम्ही हळूहळू चालत खोऱ्याच्या एकदम जवळ आलो. गायी आता मोठमोठ्याने हंबरायला लागली. अचानक एक नाजूक हंबरलेला आवाज आम्हाला त्या खोऱ्यामधून आला. तो आवाज आंबटबोरीच्या आणि करवंदीच्या जाळीच्या पलीकडे असणाऱ्या त्या दाट झाडीतून येत होता. जिथं मला दिवसासुद्धा जायला भीती वाटत होती त्या झाडीतून तो आवाज येत होता आणि माझ्या लक्षात आलं की या गायीचं रेडकू त्या दाट झाडीमध्ये अडकून बसलेलं असणार आहे. मला खूपच भीती वाटायला लागली. ज्या ठिकाणी जायला मला दिवसासुद्धा भीती वाटत होती तिथं आता एवढ्या रात्रीचं कसं जायचं हा मला प्रश्न पडला. पण मी मनामध्ये धाडस बांधलं आणि हळूहळू चालत मी त्या करवंदाच्या जाळीच्या एकदम जवळ जाऊन पोचलो. पुन्हा मी बंड्याला माझ्या जवळ बोलवलं आणि मी बंड्याला सांगितलं की माझा हात पकड. जर काही धोका वाटला तर पटकन एकमेकांचा हात न सोडता घराकडे धूम ठोकायची. आणि मी हळूहळू बंड्याचा हात पकडून
त्या दाट झाडीच्या दिशेने पुढं पुढं सरकायला लागलो. आता टॉमी पण माझ्यासोबत पुढं पुढं आलेला होता. जसा टॉमी माझ्यासोबत आला तसं मला पण थोडा आधार वाटायला लागला. आता जसं आम्ही त्या दाट झाडीच्या जवळ गेलो तसं ती झाडं एकदम गदा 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 हलायला लागली आणि त्या झाडीतल्या बऱ्याचशा झाडांवर कसल्या तरी शेंगा होत्या. आणि जसं त्या झाडांची हालचाल व्हायला लागली तशा त्या शेंगांचा एक वेगळाच आवाज यायला लागला. खूपच कर्कश आणि विचित्र आवाज होता तो. त्या आवाजामुळे वातावरण अजूनच भयानक झालं. मी आणि बंड्या अजूनच घाबरलो, पण आम्ही धाडस करून तसंच एक एक पाऊल पुढं टाकत होतो. आत्ता तर आम्हाला पुढचं सुद्धा दिसेनासं झालं. पण पौर्णिमा जवळ आल्यामुळे आकाशामध्ये चंद्र चांगला मोठा होता आणि त्या चांदण्या प्रकाशामध्ये आम्हाला थोडंसं का होईना पण दिसत मात्र होतं. आम्ही आता त्याच प्रकाशाच्या भरोशावर हळूहळू पुढं जात त्या झाडीच्या एकदम जवळ जाऊन पोचलो. तसं गाईनं पुन्हा एकदा हंबरडा फोडला आणि त्या रेडकाची एक आर्त किंकाळी आम्हाला ऐकायला आली. मी पुन्हा त्या आवाजाच्या दिशेने झरकन पुढं सरकलो आणि मला लगेच एका झाडाजवळ ते रेडकू बसलेलं दिसलं. ते एकदम घाबरून एका कोपऱ्याला बसलेलं होतं. खूपच घाबरलं होतं. मी त्या रेडकाजवळ गेलो आणि त्याला उठवायचा प्रयत्न करायला लागलो. पण ते एवढं घाबरलं होतं की त्याला आता हे पण कळत नव्हतं की आम्ही त्याला न्यायला आलो आहे. मी त्याला कसं तरी ढकलून ढकलून उठवलं तसं ते उभं राहिलं आणि मोठमोठ्याने ओरडायला लागलं. मी त्याच्या गळ्यातली दोरी पकडली आणि त्याला जवळजवळ ओढतच गाईच्या दिशेने परत यायला लागलो. तेवढ्यात टॉमी मोठमोठ्यानं भुंकायला लागला आणि मी जरा टॉमीकडे लक्ष देऊन बघितलं तर तो झाडाच्या वरच्या बाजूला बघून भुंकत होता. जणू काही त्या झाडावर त्याला काहीतरी दिसलेलं असावं. आणि मी रेडको ओढता ओढताच झाडाच्या वरच्या बाजूला बघितलं तर झाडाच्या वरच्या बाजूला मला काहीतरी विचित्र जाणवलं आणि पुन्हा अचानक झाडाची हालचाल झाली. बंड्या म्हणाला, दादू पटकन चल, झाडावर काहीतरी आहे, मला काहीतरी काळं काळं दिसतंय. मी पुन्हा एकदा निरखून बघायचा प्रयत्न करायला लागलो आणि खरंच मित्रांनो, झाडावर काहीतरी होतं, एकदम काळं काळं. ते स्पष्ट दिसत नव्हतं, पण अचानक मला असं जाणवायला लागलं की ती आकृती हळूहळू झाडावरून खाली उतरायला लागली. ते झाड खूपच मोठं होतं आणि ती आकृती एकदम हळूहळू झाडावरून खाली उतरत होती. आणि जसं ते आमच्या नजरेच्या टप्प्यात आलं तसं आम्हाला दिसलं की ते काहीतरी विचित्र आहे. त्याचे डोळे लाल भडक होते आणि जसं त्यानं तोंड उघडलं तशी त्याची लाल भडक जीभ पण आम्हाला दिसली. मी खूपच घाबरलो. मला काय करावं ते सुचत नव्हतं. भीतीनं माझं डोकं एकदम सुन्न झालेलं होतं. बंड्या मला जोरजोराने ओढत होता, पण मी भीतीने एकदम गोठून गेलेलो होतो. हातपाय थंड पडले होते, शरीराला कंप सुटला होता. आज पहिल्यांदाच मी काहीतरी असलं विचित्र बघितलेलं होतं आणि त्या विचित्र आकृतीने मला चांगलंच संमोहित केलेलं होतं. ती माझ्या डोळ्यामध्ये बघत बघत हळूहळू झाडावरून खाली उतरायला लागली. तसं बंड्यानं माझ्या हाताला जोरात इसका दिला. मी भानावर आलो. तसं मी बंड्याकडे बघितलं आणि बंड्याला म्हणालो, बंड्या पळ पटकन इथून. असं म्हणून आम्ही दोघंजण अंगातल्या शक्तीनिशी पळायला लागलो. माझ्या पुढं टॉमी, आमची गाय आणि ते छोटं रेडकू पण होतं. कसं तरी करून आम्ही त्या खोऱ्यातून बाहेर पडलो आणि डोंगराच्या वरच्या बाजूला आलो. 10 मिनिटांमध्ये आम्ही पळत पळत आमचं घर गाठलं. घरचे सगळेजण काळजीने आम्हाला निम्म्यापर्यंत शोधत आलेले होते. ते आम्हाला विचारायला लागले, काय रे, एवढ्या रात्रीचं तुम्ही कुठे गेला होता आणि आज तुम्हाला यायला एवढा उशीर का झाला? आम्हाला खूपच धाप लागली होती. काय बोलावं ते कळत नव्हतं. तरी पण मी बंड्याला डोळ्यानेच इशारा केला आणि काही न सांगण्यासाठी सांगितलं. आणि बंड्यानं पण त्यातली कोणतीच गोष्ट घरात कुणालाच सांगितली नाही. मी पण आमच्यासोबत काय घडलं होतं आणि आम्ही कुठे गेलो होतो ते सांगितलं नाही. पण आज डोळ्यांनी जे बघितलं होतं ते मात्र डोळ्यासमोरून काही केल्या जात नव्हतं.